कोण म्हणतं शेतकऱ्याची लय मजा आहे. या कानपट्टी ठेवून द्यायची पहिली. सगळं पाण्याने भिजलो राव आणि त्यात चपली ना जीव सोडा. तर राम भावानो, मी माऊली, एक शेतकरी पुत्र. वरच्या शेतात पाणी सुरू केल्यामुळे ते कमी यायला लागलं. शेजारीच मामाचं पाणी चालू होतं आणि मामा म्हणले हक्काचा माणूस, मामाने पाणी तर दिलं पण ते पाईप जोडण्यात आणि जमीन जोडण्यातच मी भिजून गेलो सारा. वल्ल्यामुळे चप्पल पण तुटली आणि म्हणतात ना ते दुष्काळात 13वा महिना. पाणी लावून दिलं आणि खालच्या उसाला बिमोडनाशक हाणं म्हणलं, पण तिथं पण तेच. पहिल्यांदा भिजून वाळलो नव्हतो, लगेच भिजलो दुसऱ्यांदा. वल्ल्यामुळे एक बुच्चन पण काम करेना. म्हणलं सकाळ सकाळ कोणाच तोंड पाहिलं काय नो. मग काय चप्पल तुटलं म्हणून आणाने पाय, एकीकडे शर्ट फाटलेला आणि पाण्याने पुरं अंग भिजलेलं. तसाच फवारा सुरू केला आणि थोडंसं पुढे जाऊन बघतो तर काय, बिमोडनाशक हाणाच्या अगोदरच तण उगलंय. मग आता म्हणलं बिमोडनाशक हाणाव की तणनाशक. आता मी राहिलेलं हाणून घेतो. तोपर्यंत तुम्ही लाईक फॉलो करून घ्या.